अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। मला तारी गंगे सकल भयभंगे त्रिपथगे। नमः श्री कृष्णे ते जय शमित तृष्णे गुरुमते। कृष्णावेणी माता की जय। नमस्कार, मी डॉक्टर बाळकृष्ण महादेव जमदग्नी। निसिंहवाडी क्षेत्र हे कृष्णा आणि पंचगंगा या दोन नद्यांच्या संगमावरती वसलेलं आहे। या कृष्णेचे महात्म्य फार मोठे आहे। ते अत्यंत संक्षिप्त स्वरूपात मी आपल्याला आज निवेदन करणार आहे। श्री कृष्णा नदी महाबळेश्वर येथे उगम पावते। नंतर ती विशाखापट्टणम येथे पूर्व सागराला मिळते। तिचा हा प्रवास 1280 किलोमीटर लांबीचा आहे। या दरम्यान तिला 59 उपनद्या मिळतात। उगमानंतर श्री क्षेत्र माहुली येथे तिला वेण्णा नदी मिळते। इथून पुढे तिला कृष्णावेणी असे संबोधण्याचा प्रघात आहे। कराड येथे कृष्णावेणी आणि कोयनेचा समोरासमोर संगम झाला आहे। तो प्रीतिसंगम म्हणून प्रसिद्ध आहे। एक पुराणवचन आहे, कृष्णा विष्णुतनु साक्षात वेण्णा देवो महेश्वरः। कृष्णा हे भगवान विष्णूंचे जलरूप आहे, तर वेण्णा हे भगवान शंकरांचे जलरूप आहे। कोयना हे श्री ब्रह्मदेव यांचे जलरूप आहे। या अनुषंगाने कोयना, कृष्णा, वेण्णा यांचा संगम म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश यांचा एकोभाव आहे। म्हणजेच ते भगवान श्री दत्तात्रेयांचे जलरूप आहे। कराडपासून श्री कृष्णेचा प्रवाह म्हणजे जलरूपातील प्रत्यक्ष भगवान दत्तात्रेयच आहेत। वाई क्षेत्र हे कृष्णेचे मुख आहे। निसिंहवाडे हे तिचे हृदयस्थान आहे। कुरुगड्डी म्हणजेच कुरवपूर हे नाभिस्थान आणि पूर्वसागर संगमस्थानी तिचे चरणयुगल 2 प्रवाह आहेत। श्रीकृष्णेच्या केवळ दर्शनाने शतजन्माचे पाप नष्ट होते। तिच्या जलाच्या स्पर्शाने 300 जन्मातील पापांचे क्षालन होते आणि संकल्पपूर्वक स्नान केलं तर सहस्र जन्मातील पापे नष्ट होतात। कृष्णा स्नान करायच्या वेळी एक मंत्र म्हणावा। तो कृष्ण महात्म्यात दिलेला आहे। कसा आहे तो? अज्ञानाद्यदिवाज्ञानात् द्युन्मया दुष्कृतं कृतं तत्क्षमस्वाखिलं देवी जगन्मातर नमोस्तुते। सह्यपादोद्भवे देवी ही शैलोत्संगगामिनी। कृष्णावेणीति विख्याते सर्वपापप्रणाशिनी। सर्वपापविशुद्ध्यर्थं स्नास्ये देवी तवाम्भसि। प्रसीद मे देवी सदा मरेज्ये पूर्वन्तु सृष्टा जगतां विमुक्तये। स्नानेन यस्यावधूतपापः प्राप्नोति विष्णोः पदमेव मर्त्यः। ब्रह्मामृतानन्दरसेन पूर्णान् जलेन पूर्णा मितिमे निरे जनाः। तान् त्वावगाहामि पिबामि कृष्णां देवान् ऋषींस्तर्पयिष्ये पितृश्च। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। श्री कृष्णावेणी माता की जय।